महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष, करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग। SSPM कॅन्सर सेंटर, महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत। संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705। SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर। मनसेच्या वतीने 11 सप्टेंबरला मुंबई गोवा महामार्गाबाबत ओसरगाव टोलनाका इथं हायवे ठेकेदाराविरोधात आंदोलन करण्यात येणार आहे। माननीय राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लांजापासून जागर यात्रा काढून कोलाडमध्ये त्याची सभेत रूपांतर झालं। पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रस्ता झाला आहे, पण त्या जिल्ह्यातल्या रस्त्याबाबत अनेक त्रुटी राहिलेल्या आहेत। त्याबाबत मनसेने 11 रोजी ठेकेदाराच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे की ठेकेदाराला 60% रक्कम ही पुढच्या 15 वर्षात देण्याचं आहे। 60-40 मधला रस्ता असल्यामुळे 60% रक्कम ही पुढच्या 15 वर्षात द्यायची आहे। 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 3 वर्षात जी प्रथम या जिल्ह्यामध्ये सुरू रस्ता झाल्यानंतर जो हा रस्ता मुळात शासनाने 80 किलोमीटर प्रति तास वाहतूक करावी अशा प्रकारचं रस्ता केलेला आहे। जसा समृद्धी 120 किलोमीटर प्रति तास, पण त्या रस्त्याच्या बाबत कुठेही फलक लावले गेलेले नाहीत। त्यामुळे येणारा जो मुंबईतला येणारा चाकरमानी भविष्यात येणार आता तो गणपतीला, तो लांजापर्यंत रखडत येणार खड्ड्यातून, आणि ज्यावेळी त्याला रस्ता सुरळ मिळणार तो सुसाट अगदी निघणार। मग तो 100च्या स्पीडला जाईल, 90च्या स्पीडला जाईल, आणि मग यांच्याकडे असलेल्या गाड्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतील, टिपून घेतील, आणि 1000-2000चा दंड त्या चाकरमान्याला लावला जाणार आहे। कारण त्यांना माहीत नाही, ते चाकरमान्याचे ड्रायव्हर पण बाहेरचे असतात, चाकरमान्याच्या ड्रायव्हरांना माहीत नसतो रस्ता, पण रस्ता सरळ मिळाल्यामुळे ते त्यामुळे ती मागणी आम्ही गेले RTOकडे पण जाऊन आलो, कार्यकर्त्यांनी त्याला पण पत्र दिलं आहे, आणि ही मागणी आम्ही पहिली लावून धरलेली आहे। त्यानंतर या ठेकेदारांनी गेल्या 3 वर्षात जी राहिलेल्या रकमेतलं जवळजवळ 1600 कोटीच्या मधले 60% रकमेतले त्यांनी 3 वर्षाची आपल्या टप्प्याटप्प्यात रक्कम काढून घेतली, पण अजूनही त्या ठिकाणी रस्त्यावरती असलेल्या ज्या फलक लावले गेलेले नाहीत, त्या कोणत्याही ठिकाणी रिफ्लेक्टेड लावलेले गेलेले नाहीत। कोणत्याही ठिकाणी स्पीड लिमिट का असावं याचे ठळक बोर्ड दिसत नाही आहे। खऱ्या अर्थाने आतापर्यंत एवढे अपघात झाले, पण या अपघातातील असलेल्या प्रवाशांना ठेकेदारांनी ॲम्ब्युलन्स किंवा त्यांची असलेली क्रेन, वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून त्यांची क्रेन तातडीने देण्यासाठी आपल्या ठिकठिकाणी हेल्पलाईनचे बोर्ड लावण्याची गरज आहे। कारण ते कुठेही हेल्पलाईनचे बोर्ड दिसत नाही, आणि त्या हेल्पलाईनच्या बोर्डावरून 24 तास तो फोन चालू असला पाहिजे। आणि असा अपघात जर झाला तर तातडीने ॲम्ब्युलन्स, जर एखाद्या पेशंटला न्यावं लागत असेल ते ॲम्ब्युलन्स, आणि गाडी जर मध्ये रस्त्यात असेल तर त्याला असलेली क्रेन हे घेऊन जाण्याची गरज आहे। पण ठेकेदार गेल्या 3 वर्षात कोणत्याही अपघाताला असा गेल्याचं आढळत नाही। त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेला मऊ माती असल्याने ट्रकवाल्याला रात्रीचं दिसत नसल्याने जर मऊ माती जर भरलेला लोडेड ट्रक जर गेला तर ती मऊ माती दबली जाते आणि ट्रक पण लवडण्याची शक्यता असते। त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कडेच्या बाजूला रिफ्लेक्टर लावण्याची गरज आहे। त्याचप्रमाणे या ठेकेदारांनी काम झाल्यानंतर ज्या ठिकाणी असलेल्या ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याचबरोबर ज्या रोड सेफ्टीने ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचनाचं पण अंमलबजावणी केलेली आहे। ज्या अपघाताची ठिकाणे जी आहेत, उडाळ म्हणा, 0 पॉईंट म्हणा, किंवा आणि जी अपघाताचे ठिकाणं आहेत त्या अपघाताच्या ठिकाणी काही उपाययोजना करण्यासाठी त्यांनी सूचना केलेल्या आहेत।
त्याही सूचना केलेल्या नाही, कारण आम्ही त्या असलेले सर्व माहिती बांधकाम विभागाकडून रोड सेफ्टीने दिलेला अहवाल आम्ही घेतलेला आहे. त्याच्यातून जवळजवळ ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी कुठेच केलेल्या दिसत नाही आहे. आज रस्त्यावरती जात असताना ज्या शहरी भागामध्ये जे रस्ते आहेत त्यांच्या असलेल्या रस्त्याच्या कडेला असलेले फुटपाथ आणि फुटपाथच्या खाली असलेले जे पाईप लावलेले आहेत, पाईपातून गटारात पाणी जायला हवं, ते कुठेही गटारातून पाणी जात नाही, कारण ते पाईप सर्व जाम झालेले आहेत आणि त्यामुळे ते रस्ते खराब झालेले आहेत. रस्त्यांना खड्डे पडत आहेत. मग उद्या कुडाळचा काळपवाडी कुडाळ काळपवाडी म्हणा, कणकवली शहरातला म्हणा किंवा ओरसमधला, हे सर्व्हिस रोड अनेक वेळा खराब होत आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ज्या गटाराची झाकणं तुटलेली आहेत, निकृष्ट केलेली, ती बदलण्याचं पण त्यांनी कळवलं आहे. कारण कुठेतरी गुरं जाऊ शकतात, कुठेतरी काय होऊ शकतात. रेलिंग लावण्याची गरज आहे, रेलिंग पण केलेली नाही आहे. आज नियमाप्रमाणे पुलाच्या खाली कोणत्याही प्रकारचं पार्किंग किंवा कोणत्या प्रकारचा व्यवसाय करू नये अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. पण त्या ठिकाणी पण रेलिंग करून ते अडवण्याची गरज आहे, त्या ठिकाणी गार्डन करण्याची गरज आहे, ते अद्याप ठेकेदारांनी काही केलेलं नाही. अशा अनेक त्रुटी, महत्त्वाच्या ह्या त्रुटी होत्या, पण अनेक त्रुटी ठेकेदारांनी ठेवलेल्या आहेत. पण ठेकेदार मात्र आपली 3 वर्ष असलेली बिलं उचलतो आहे. 3 वर्ष बिलं त्याला मिळत आहेत. काही कर्मचाऱ्यांचं जे आहे त्यांना म्हणतात की ठेकेदार आपल्याला ऐकतच नाही. आता म्हणूनच आम्ही हे 11 रोजी मिडल कट पण आता अनेक ठिकाणी सुचवलेले आहेत, मिडल कट बंद करण्याबाबत. मिडल कट जिथे तोडले जातात, कारण मिडल कटमुळे अनेक अपघात झालेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याचा पण जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलेलं आहे किंवा त्यांच्या बैठकीत ठरलेलं आहे. पण त्यांच्यावरती अद्याप जे मिडल कट समोरचे कोण तोडतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे असे अनेक ठिकाणी, रत्नागिरीत किंवा अन्य ठिकाणी हे गुन्हे दाखल झालेले आहेत. पण त्याप्रमाणे ते गुन्हे दाखल करत नाही. जे जबाबदार आहेत त्यांना माहिती आहे, त्यांच्याकडून गुन्हे दाखल करणं. ह्या अपघातामुळे अनेक मोटरसायकलचे अपघात झालेले आहेत. मोटरसायकलच्या अपघातामुळे अनेक लोक जीव गेलेले आहेत, आतापर्यंत अनेक लोकांचे जखमी झालेले आहेत. ह्या सर्व गोष्टी असल्यामुळे प्रामुख्याने आमची 80 स्पीडचे असावेत, स्पीड लिमिटचे बोर्ड असावेत, त्याचप्रमाणे हेल्पलाईन आणि 24 तास ती हेल्पलाईन चालू असली पाहिजे. त्या हेल्पलाईनमुळे कोणताही झाल्यानंतर कोणत्याही माणसाला तो बोर्डवर फोन केला तर तातडीने त्याला मदत मिळू शकते. आता परवा आम्ही RTOला सांगितलं, कणकवलीकडे जाताना जो टोल नाक्याच्या पुढे 202 किलोमीटरवरती ट्रक गेले 2 महिने पडून आहे, पण तो उचलला जात नाही. उद्या भविष्यात जर ह्या सुसाट येणारे की झोपेत गाड्या चालवणाऱ्या लक्झरी त्या ट्रकाला आपटू शकतात. त्यामुळे अशी आम्ही उदाहरणं RTOला पण पत्र दिलं आहे आणि ह्यांना पण पत्र आहे. दोघीकडे आम्ही आंदोलन करण्याची भूमिका केली आहे. 11 तारखेला ज्या कुडाळकडे असलेलं आपल्या टोल नाक्याकडे असलेलं कार्यालयात आम्ही आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी कार्यक्रमानंतर आम्ही येईपर्यंत आंदोलन चालू राहील अशा प्रकारची त्यांना सूचना दिलेली आहे. RTOला पण आम्ही अशा प्रकारची सूचना दिलेली आहे की आम्ही आंदोलन करणार. कारण RTOची जबाबदारी तेवढीच आहे की अपघात होऊ नये म्हणून ह्या सर्व सूचना, त्यांची रोड सेफ्टी ह्या लोकांकडून माहिती घेणे गरजेचं आहे. त्यामुळे ती पण आम्ही सूचना केलेल्या आहेत आणि त्यामुळे 11 तारखेला मनसेचं या ठिकाणी आंदोलन होणार आहे. काही ठिकाणचे जे कर्व आहेत ना ते पण थोडेसे चेंज करण्यात हो त्याने नाही रोड सेफ्टीच्या बाबतीत काय रे, हे रोड सेफ्टीने दोन्ही पार्टचे आपलं अहवाल दिलेलं काय काय करण्याची गरज आहे ते ठेकेदार करत नाही. दोन्ही विभागाचे आहेत ना, हे एकच विभाग झालं, दोन्ही आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.